नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन सुंदर अशा रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 2 बॉर्डर रांगोळ्या काढून दाखवणार आहे आणि कशा काढायच्या तेही सांगणार आहे. आजची जी पहिली बॉर्डर आहे ती काढायला अतिशय सोपी आहे, दिसायला युनिक आहे. आजच्या बॉर्डरमध्ये मी फक्त पहिल्या डिझाईनमध्ये फक्त 2 सरळ लाईन मारल्या होत्या आणि त्याला मधून कोरून त्यापासून सुंदर असं फुलासारखा आकार दिला होता. काहीतरी युनिक असं डिझाईन पॅटर्न तयार केलेलं आहे, जे काढायला अतिशय सोपी आहे. तुम्हालाही खूप सहज जमू शकेल असं आहे आणि जास्त रंगांचा वापर नाही केलेला आहे. बस अशी डिझाईन काढून त्यामध्ये मी फक्त रंग भरलेले आहेत. आजची जी पहिली डिझाईन आहे ती खूप सोपी आहे, खूप जास्त सोपी आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि आजची जी दुसरी डिझाईन आहे ती पण खूप जास्त सोपी आहे. त्यामध्ये मी एक नागमोडी रेषेचा वापर करून त्यावर मी छोटे छोटे फुलं काढलेले आहेत, जे काढायला अतिशय साधे सोपे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण आजच्या डिझाईन्स नक्की ट्राय करा. खरंच खूप सुंदर आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.